श्वास घ्या मोठी, सोडा, घ्या जो, सोडा, घ्या मोठी श्वास, सोडा. ठीक आहे. ढिल्ल सोडा, ढिल्ल सोडा, लूज लूज. लूज लूज. एका साईडला श्वास घे मोठी, सोडा. आता साईड चेंज करा. घ्या श्वास मोठी, सोडा. ढिल्ल सोडा, शरीर ढिल्ल सोडत नाही तुम्ही. ढिलं राहतच नाही ना. पाय दुखते का? नाही, पाय वगैरे दुखते, त्याची तळपाला दुखते, सुजन येते पण पायात. लूज सोडा, पायला ढिल्ल सोडा, ढिल्ल. लूज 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 करा पायाला, लांब करा पाय. जाम आहे सगळं हे. उठा आता. श्वास घ्यायची मोठी आणि सोडायची. ठीक आहे. घ्या मोठी श्वास, सोडा. ठीक आहे. श्वास तर नाही झाला ना काही? कटकट वाजले, पोटावर हात ठेवा. याला ढिल्ली सोडा, मान लूज लूज, अजून लूज, ढिल्ली. श्वास घ्या, सोडा. लूज, ढिल्ली, सोडा. लूज, श्वास घ्या, सोडा. सोडायची नाही आता, पक्क पकड. मान पकडू. मान सरळ ठेवा, स्ट्रेट. श्वास घ्या, सोडा. उठा. मान सरळ स्ट्रेट करा. श्वास घ्या, सोडा. उठा. याला वर करा थोडा, थोडा ढिल्ला शरीर. याला पक्का पकडा, याला ढिल्ला सोडा. ठीक, सोडा. करते ना, ताड बसा, हाताचं ठेवतो. याला ढिल्ला आणि रिलॅक्स सोडा, मान. ठीक आहे. लूज लूज सोडले ना तो फरक जास्त होईल. लूज नाही सोडला, लूज लूज सोडा, सोडा लूज,
श्वास घ्या, सोडा. लूजने सोडा तुम्ही, लूजने सोडा. सोडा आता पण लूज. श्वास घ्या. हे साईडला आवाज आला, हे साईडला नाही आला. तुम्ही सोडले नाही त्याला मोकळा. लूज सोडा. लूज. उभं राहायचं इकडं. सोडून द्या आता. आता तसंच पकडून घ्या. असंच हातावर हात ठेवा माझ्या. तुमच्या पकडून घ्या. समोर वर पहा, थोडं वर गेला असं करा. थोडं हाताला तुम्ही करा. अजून पायाला जोडा. उपला तुमचा भार मपलावर सोडून द्या. ठीक आहे. याला असं करा. थोडं वर पहा. याला असं करा. वर बघते. असं करा. याला बस भार मपल्यावर सोडून द्यायचं. ठीक आहे. सोडून द्या. सोड पडत नाही तुम्ही. सोडून द्या भार. ठीक आहे. याला पकडून घ्या थोडा. भार सोडून द्या. पडत नाही तो. सोडा. सोडा. भीती जास्त. काय त्रास होता तुम्हाला? मानेचा त्रास होता. होता ताई मानीचा. कधीपासून होता? 2-3 वर्षापासून. 2-3 वर्षापासून हे तुमचा त्रास होता. तुम्ही सगळे उपचार केले. त्याच्यात काय फरक पडला? म्हणजे गोळे दवाखान्यात गेले, आराम नाही. याच्यामध्ये आराम पडला मला. ठीक आहे. पण ते तुम्ही गोळ्या वगैरे सगळं घेतला, त्याच्यात फरक नाही पडला. हे तुमचं आमच्याकडे किती सेटिंग आहे? कुठला उपचार इकडं? दुसरा उपचार आहे. हे दुसरा उपचार केल्यावर किती फरक पडला तुम्हाला? मानला, कंबर, पाठीला? पहिल्या उपचारामध्ये 25% आराम पडला. ठीक आहे. आता आपण दुसरी सेटिंग केली ना, याच्यात कसं वाटतं तुम्हाला? किती फरक पडला असेल? कमी वाटत आहे. त्रास कमी झाला असेल. ठीक आहे ना. हे उपचार बद्दल तुम्ही समाधानी आहे का? हे उपचार मध्ये फरक पडतो. ठीक आहे. ओके.